भवानीपेठ येथील वीर तपस्वी कार्यालयात भारतीय जनता पार्टी आणि युवा मोर्चाच्या संयुक्त संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं। या प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, शहराध्यक्ष विक्रम देशमुख, ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू, पांडुरंग दिड्डी, भाजपाचे प्रतोद अरविंद जोशी आदींसह पदाधिकारी, नगरसेवक, नगरसेविका, शहर पदाधिकारी, मंडलाध्यक्ष, मंडल पदाधिकारी उपस्थित होते। शेवटच्या व्यक्तीचा विकास मध्य मोदींनी साधल्यामुळे देशाच्या प्रगतीचा आलेख उंचावत चाललाय असं म्हणत आमदार विजयकुमार देशमुख यांनी पुढील काळात देखील भाजपच्या बाजूने जनाधार असेल असा विश्वास यावेळी व्यक्त केला। यांचे 9 वर्षाचे कार्यकाळ पूर्ण झाले। 9 वर्षांमध्ये अनेक लोक कल्याणकारी योजना आणि त्या योजना सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम गेल्या 9 वर्ष सातत्यानं चालू आहे। सेवा, सुशासन व गरीब कल्याण योजना या तिन्हीचं आपण बघतोय की आपण जेव्हा म्हणतो भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करतो तेव्हा आपल्याला माहीत आहे आपण केवळ राजकारण किंवा राजकारण करण्यासाठी किंवा कुठल्या तरी खुर्ची पाहिजे म्हणून आपण राजकारण करत नाही, तर या देशातल्या माणसाच्या शेवटच्या माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी, त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी आणि जे शासनाने आपल्याला ज्या काही योजना दिल्या ते शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या या सगळ्या कार्यकर्ते आणि आपल्याला आपण काम करण्याचं सातत्याने निर्धार होता। यावेळी माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, संजय कोळी, राजकुमार पाटील, अमर पुदाले, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, युवा मोर्चा शहर अध्यक्ष गणेश साखरे, मंगेश तेळमेली, प्रेम बोगडे, सुजित चौगुले आदींसह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते।